दोन दोन भाज्यो बनवल्या, एक आवशीन बनवल्या आणि एक चढवण बनवल्या. आंबे कापा काहीतरी. हे चला आंबे तर गावातून आंबे इलेले आहेत, विठ्ठलान पाठवलेले आहेत. ते आम्ही हाय आडी घातलं हो त्याच्यात. हे पिक्के पैके काढा, कच्चे काढू नको. जुईनगर का जाऊक सर्वांची तयारी झालेली आहेत, सर्व रेडी आहेत आणि ह्या तयारी चालू. आणि राजवीरचे मित्र मैत्रिणी इलेले आहेत. हे नावा सांगा. कृतिका मलिक. आणि तू? आता केक वाटूचा कार्यक्रम चालू हा. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी आता दुपार झालेल्या 12:30 वाजल्यात. दीपालीने जेवण बनवता आणि भावी जयाची आजी गावातून इलेली आहे, कारण आज राजवीरचा बर्थडे आहे, म्हणजे हिच्या मावशीच्या मुलाचा बर्थडे आहे. तो जुईनगर का. तर आता आम्ही जेवणार आणि संध्याकाळी 4 वाजता आम्ही जुईनगर का जाणार राजवीरच्या बर्थडे साठी. तर चला आता बघूया दीपालीने काय काय जेवण बनवलं ना. बर्थडे है आज राजवीर का, हॅपी बर्थडे है. चढवाचा झाला की नाही जेवण? दोघा बनवतात. काय काय बनवलास बघूया. डाळ भात भाजी, मसूरच्या भाजी. खायची लाल माठ. अरे हिरवो माठ वाटता, तो हिरवी दिसता भाजी. कलर नाही त्या लाल भाजी. आणि ते कसली मसूरची आमटी. ते काय फेश इलो होते का. दोन दोन भाज्यो बनवल्या, एक आवशीन बनवल्या आणि एक चढवण बनवल्या. आंबे कापा काहीतरी. हे चला आंबे बघूया. जेवण होता असून आंबे इलेले आहेत, विठ्ठलान पाठवलेले आहेत. ते आम्ही हाय आडी घातलं हो त्याच्यात. हे पिक्के पैके काढा, कच्चे काढू नको. कुठला काढला बघूया खायचो तो. कच्चो बिच्चो काढशील नाही तर. हा ह्यो एक, हा पिक्को. हा ह्यो चाला. चल हाय तो काढ जिया, हाय तो काढ. हा हाय तो काढ. नाही कच्चो जियाक समजता आता पिक्को खायचो नाही कच्चो तो. हा हाय तो बघ. हा हाय तो काढ. चल कोवळो हा तो. बस झाले 4 बस झाले ना. उद्यान ठेवा त्या साईडने बघा काढून. थैसून उघडा. हा हाय तो एक काढ. हा बस झाले 5. पाण्यात घालून ठेवा ते जरा. हे 5 जणांका 5 आंबे बरोबर ना. आजी एक आवशिक एक तुमका 2 बहिणींक आणि माका एक. तर 5 आंबे काढले ना. ते नाही लुमो आणि लिली नाही खायत. त्यांका आंबे नको, मासे वे त्यांका. जाऊ पाण्यात घाला. आज मासे नाही आणलं बाबा, रोज परवडत नाही मासे. जुईनगरात नेऊ का वाढ. हे का आंबे आवडतात. हा हे नाही तो. हा हे तो चांगलं. हे जेवणाच्या आधी यांचे आंबे इले. दीपालीने आंबे कापूक पहिले घेतलेले आहेत. जेवण नंतर वाढणार, पहिले आंबे वाढणार वाटतं ताटात. बघा पिक्के काप बरोबर बघून. तो मस्त लाल लाल दिसता. आंबे चांगले म्हणजे गावच्या देवगडचे आहेत ते. विठ्ठलान पाठवल्या ना ते. देवगड हापूस हत्ते बघा आंबे एकदम. आणि एक पण खराब नाही, लाशी नाही, काय नाही. नाही एक पण नाही भेटणार. हे बघ यांच्याने आंबे घेतल्याने अगोदर बघितला. जिया नाही घेणार आमचा. जिया आमचा लय हुशार आहे. ते हुशार नाही आता. त्याला काहीतरी बोलू नको. जिया का गुड गर्ल आहे ती सर्वांची. क्यूट वाली बच्ची आहे. जिया वरती बघ आता. जिया अरे तू क्यूट आहे. भावीवर लक्ष देऊ नको. मोदकाचा व्हिडिओ दाखव. बापरे लय कमेंट दिले होते. मग गावच्या आजीने पण सांगितलं ना माका पण जिया गावात येत तेव्हा माका मोदक करून दे म्हणून. मोदक जियाचो बघ पंख फुटलेले पप्पांच्या मोबाईल मध्ये. वाढलेला आमचा पुढे आता मस्त पैकी पहिले 2 आंब्याचे फोड. हे बघा. त्याच्यानंतर ही भाजी
लौकीची कसली दुधी भोपळा, नंतर हे लाल माठ जरा हिरवं दिसता पण लाल माठ तो, आणि हे मसूरची आमटी अख्खा मसूर ही बघा, आणि चपाती लोकवन गहू डिमार्टचे. भात पण कसलं तर सांगा. कोलम वाडा कोलम 80 रुपयावाला. अरे हे मसूर कुठचे ते का नाही गावचे नाही. मँगो बघ खाल्यांचे मँगो कसे हे काय चांगले तोच मारला ना जियाने बघ. टेस्ट केलाय त्याने. टेस्ट होय की केला नाही? आणि भावीने एक बेस खाला पण ए हय कशा टाकतं तुझ्या ताटात ठेव. लवकर आणि आजी पण जेवा. बसली आहे जेव. आई जेवता आहे सर. लवकर जेवा चला. चला जाऊचा ना राजूर वाट बघता. तर मंडळी जेव्हा जेव आंबे खाऊ जेव्हा देवगड हापूस. आता जुईनगर का जाऊक सर्वांची तयारी झालेली आहेत, सर्व रेडी आहेत अक्षरशः. मेकअप बेकअप करून जियाचं मेकअप जरा जास्तच दिसतं आज, आणि भावीचं काय रोजच्या प्रमाणे. आंबे घेतलास की नाही राजवीरसाठी? तर आता आम्ही निघतो. सर्वांची मस्तपैकी तयारी झालेली आहे, सर्व रेडी आहेत. चला जुईनगर लेट्स गो. तर आता राजवीरसाठी चॉकलेट घेतात. हे ते दुसरे नाही घेत, ते का प्लेनवालेच हवे. हां हां फ्लेवरवाले नाही आवडत, ते का प्लेनच हवे. किती रुपये बघ आता पैसे देते मी का. तर आम्ही आता डोंबिवली स्टेशन का येऊन पोचलो, आणि हैसून आता ट्रेन पकडून आम्ही ठाण्यात जातो, आणि ठाण्यावरून डायरेक्ट जुईनगर. आणि ट्रेन पण आमची इलेली आहे. चला चला मागे चला. तर आता आम्ही डोंबिवलीवरून ट्रेन पकडतो आणि ठाण्यात जातो. चला बसून घ्यावा, जागा पकडा. आम्ही आता जुईनगर स्टेशन का उतरलो, आणि आता जातो आम्ही राजूरच्या घरात. आम्ही सेक्टर 23 का लिज्जत पापड जवळ येलो. हे चला लिज्जत पापड घ्यावा. तू बघ राजवीर इलो बर्थडे बॉय. अरे आज सड़क पे खड्डे है. हॅपी बर्थडे है, हॅपी बर्थडे राजवीर. राजवीर नेऊ किलो बघ आपल्या खाली एवढं बिल्डिंगच्या. तुम्ही येशाल काय कोणाक नेऊ? होय चला. अरे ते का घरघर औषाल. तर फायनली आम्ही आता येऊन पोचलो घरा का. भावीची हाईट वाढत राहता, बॉडी नाही वाढत. ये बस पाणी बिणी हाना काय ते आपलं. राजवीर लय जाड झालो यो का. राजवीर आहे. अरे बर्थडे आहे तुझो. हॅपी बर्थडे राजवीर. हात दे. तर आता राजवीरच्या बर्थडेची आहे तयारी चालू झालेली आहे, आणि बर्थडे बॉय एकदम तयार झालेला पर्पल शर्ट घालून, आणि भावी बरोबर मॅच केलेला, आणि मावशी बरोबर मॅच केलेला, म्हणजे बहिणी बरोबर आणि मावशी बरोबर मॅच केला ना ड्रेस, आणि मम्मी बरोबर पण मॅच केला. सर्व पर्पल आज करून टाकल्याने. आणि मला वाटतं राजवीरच्या आजीन पण पर्पल साडी घातल्या ना, म्हणजे सर्वजण अगदी पर्पल घातल्याने. आणि ह्या तयारी चालू. आणि राजवीरचे मित्र मैत्रिणी इलेले आहेत. ए नावा सांगा. कृतिका मलिक. आणि तू काय? ऋग्वेद जोशी. तुझं नाव काय? सान्वी जगताप. सान्वी जगताप. ओके. सर्व तर सर्व इलेले आहेत मित्र मैत्रिणी. अजून येऊच्यात राजवीर तुझे मित्र मैत्रिणी येऊच्यात? हा पण माहित आहे मित्र मैत्रिणी येऊच्यात का माहित नाही, पण हा केक इलेलो. आणि हे दोन बहिणी बाजूक बसल्यात केक खाऊसाठी. तर आता तयारी करूया. बर्थडे सुरुवात झालेली आहे, आणि कॅमेरामॅन खास डोंबिवलीवरून इलेलो असा. हे कॅमेरामॅन कडे बघा.
अरे मी बाजूक र सॉरी शक्तिमान. आता मावशी ओवाळता राजवीर का. हा राजवीरच्या पप्पांचो पण बड्डे आहे. दोघांचो एकाच दिवशी बड्डे असता, राजवीरचो आणि राजवीरच्या पप्पांचो पण. राजूरबाई लावून घे बहिणीकडनं. किती वेळ वाट बघायची. या तू ओवाळणार हा? ये जमा तू का. हॅपी बर्थडे काला फुटलो नाही तो. काला जुने झाले त्याच्यातले, हवा गेली वरती पण इला. चला उल्हासनगरचं होतं. नाही गेल्या वर्षीच काय घाबरतास तुम्ही. जोरात फिरवायचं. नाही तिथं हे झालं. हे बच्चे कंपनी बसून घ्यावा, सर्वांक केक मिळणारा बसून घ्यावा, लाईनीत बसा. तर आता केक वाटूचा कार्यक्रम चालू हा. हे राजवीर ये बस ये. हो बसा तुम्ही. हे राजवीर घे तुझ्याच बड्डेचो हा. हे आजीक देवा एक राजवीरच्या. इथं वाटणारा खाऊक बसला. वाटून झाला तुझा. खा खा खा. हे केक कसो हा सांगा. वेपर चांगले आहे का केक चांगला. लवकर सांगा. मस्त ना. आई भाकरी होई तर घे आणि जेव. चिकन आज गावी जेव. काय आणलं. जिया वर बसला. जिया खाली बसून येत नाही ना. भावी काय हवा. काय हवा. चिकन हवा. काकडी हवी. काकडी हवी. जेवण बिवून झाला आणि राजवीर का काय गिफ्ट घेऊ गावला ना तर ते का पॉकेट देतं. हे देवा दोघा बहिणीने. घे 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 राजवीर घे गिफ्ट घे. हा घेतल्या. आणि चला बाय बाय करा सर्वांका. चला चला हो चला रुपा. चला चला चप्पल घाला. ट्रेन आता लवकर. या झोपे काढता आणि ते का भावी सांभाळता आमचा. बघा बहिणी कसा सांभाळता. आता उचलून घेऊन उतरूसा. चिकन खाला ना भावी. हे चला दमलास की काय. हा दमली ती वर खाली नाचूच. आता चला आता रिक्षा बघूया. काल जुईनगर का गेलो होतो राजवीरच्या बर्थडे साठी. खरंच लय मजा येईल. आणि बर्थडे झाल्यानंतर आम्ही चिकन खालो. मस्तपैकी चिकन लेग पीस खालं. आणि रात्री आम्ही 11:30 वाजता येलो. त्यामुळे व्हिडिओचं एंड नाही केलं. तर हा व्हिडिओचा आज आम्ही दुसऱ्या दिवशी व्हिडिओचं एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का. आणि तुमचं प्रेम या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. शिकला या. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण आपलाच असा. येवा जुईनगर आपलाच असा. बाय.